जय जय रघुवीर समर्थ। राम प्रहरी श्री राम गुण चिंतन या प्रवचन मालिकेमध्ये सर्व श्रोत्यांचं दर्शकांचं स्वागत आहे। सगळ्यांना सादर जय रघुवीर। भगवान रामचंद्रांच्या विविध सद्गुणांचं आपण चिंतन करत आहोत। आज आपण त्यांच्या विशेष दोन सद्गुणांचं चिंतन करणार आहोत, महाधीर गंभीर श्रीराम। जेव्हा वाल्मिकी ऋषींनी त्यांचे सद्गुरु नारद महर्षी यांना रामरायाबद्दल विचारलं, तेव्हा रामरायांचं गुणगान करताना नारद महर्षींनी म्हटलं, समुद्र इव गांभीर्ये धैर्येण हिमवान इव। भगवान रामचंद्र कसे आहेत? समुद्रासारखे गंभीर आहेत आणि धीरामध्ये धैर्यामध्ये ते हिमालयासारखे आहे, उत्तुंग आहे। गंभीर हा शब्द बऱ्याच वेळेला कोड्यात टाकणार आहे। गंभीर शब्दाचा अर्थ काही चौकोनी चेहरा करून कायम एरंडेल प्यालेल्यासारखं तोंड करून वागणारा म्हणजे गंभीर नव्हे। गंभीर म्हणजे काय? शास्त्रामध्ये त्रिगंभीर असा एक शब्द आहे, विशेष करून पुरुषांसाठी हा शब्द वापरला जातो, की ज्याच्याकडे नाभी ही अत्यंत खोल आहे, ज्याचा आवाज अत्यंत खोल आहे आणि ज्याचं चरित्र अत्यंत खोल म्हणजे अगाध आहे, अशा माणसाला त्रिगंभीर असं म्हणतात। आणि भगवान रामचंद्रांबद्दल हे त्रिगंभीरत्व अत्यंत त्यांचं उठून दिसतं। त्यांच्या नाभिकमलातूनच ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे। त्यांचा आवाज अगदी हृदयापासून नव्हे तर बेंबीच्या देठापासून अगदी आतून आल्यासारखा अत्यंत प्रेमळ, अत्यंत गंभीर, अत्यंत व्यापक असा आहे भगवंताचा आवाज। आणि भगवंताचं चरित्र ते तर अगाध आहे, हरि अनंत हरिकथा अनंत असं म्हणतात। हरिकथेतून चरित्रच सांगितलं जातं भगवंताचं, रामरायाचं चरित्र हे अगाध आहे। या तिन्ही अर्थाने भगवंत अत्यंत गंभीर आहे, अत्यंत खोल आहे, अत्यंत विचारी आहे, अत्यंत ज्ञानी आहे। त्यांच्या जीवनामध्ये वनवासात जाण्याचा प्रसंग असो, सीतेसारख्या सुकुमार राजकुमारीला वनामध्ये नेण्याचा प्रसंग असो, सीता हरण झाल्यानंतर जो विचाराचा एक प्रवाह हवा, त्याचं गांभीर्य हवं, तो विषय असो, समुद्र ओलांडण्याचा प्रसंग असो, प्रत्यक्ष रावणासारख्या महायोद्ध्याशी युद्ध करणं असो, त्यानंतर अत्यंत दोन कठीण प्रसंग भगवंताच्या जीवनात आलेले, ते म्हणजे सीतेच्या पावित्र्याचं परीक्षण, अग्निपरीक्षा आणि सीतात्याग, अत्यंत गंभीर प्रसंगामध्ये सुद्धा भगवंताची बुद्धी चळत नाही, अचल बुद्धी असणारे असे भगवान आहे। हे आहेत महागंभीर। आणि धैर्य तर काय बोलावं, धैर्येण हिमवानिव, त्यांचं धैर्य हिमासारखं, हिमालयासारखं आहे। अहो, आत्ता काही क्षणानंतर भगवंताचा राज्याभिषेक होणार आहे, काही क्षण शिल्लक आहेत, पहाटे भगवंत उठलेले आहेत, स्वस्ती वाचन सुरू आहे, भगवंत ध्यान करतात आणि अचानक दशरथांचा समाचार सांगण्यासाठी आणि दशरथांकडून आज्ञा घेऊन एक सेवक येतो काय, भगवंत कैकेयी समोर जातात काय, आणि काही क्षणांनंतर ज्यांचा राज्याभिषेक व्हायचा आहे त्यांना वनात जाण्याची आज्ञा होते काय, आणि ते अत्यंत धैर्यानं ते स्वीकारतात काय, सगळंच अद्भुत आहे। ज्याप्रमाणे राजमुकुट डोक्यावर घालताना त्यांना हरभराच्या झाडावर चढल्यासारखं झालं नाही, त्याचप्रमाणे हा अत्यंत दारुण असा, अपराध नसताना, कोणतीही चूक नसताना राजत्यागाचं जी आज्ञा कैकेयीद्वारे झाली ती स्वीकारताना सुद्धा भगवंताला कोणतं दुःख झालं नाही, केवढं धैर्य। सर्वजण मागे लागलेले आहेत, चित्रकूटावर परिषद भरलेली आहे आणि रामरायांनी आता परत यावं, अगदी कैकेयी जिच्यामुळं रामरायांना वनवासात जावं लागलं तीही आता म्हणतीये
की तुम्ही आता परत चला, पण आपल्या पित्याचं वाक्य खोटं ठरू नये म्हणून किती धैर्यानं भगवंतानी तो क्षणही सांभाळला। त्यालाही धैर्य लागतं। सगळं अनुकूल असताना सुद्धा आपल्या निर्णयावर ठाम राहणं, व्रत सांभाळणं हे केवढं मोठं कार्य आहे, केवढं धैर्य लागतं। असं संपूर्ण जीवन रामरायांचं अशा धीरोदात्त प्रसंगांनी भरलेलं आहे। अनेक प्रसंग सांगता येतील, युद्धाचे अनेक प्रसंग आहेत, भावांच्या मिलनाचे प्रसंग आहेत, भावांच्या विलगीकरणाचे प्रसंग आहेत, हे सर्व प्रसंग, सीता त्यागाचे प्रसंग, असे अनेक प्रसंग भगवंताच्या जीवनात घडून गेले। पण त्यांचं गांभीर्य, विचारवत्ता आणि त्यांचं धैर्य, पौरुष हे कधीही डळमळलं नाही। हेच तर भगवंताच्या जीवनातून शिकायचं आहे। समर्थ म्हणून तर म्हणतात, धीर धरा तकवा, हडबडू गडबडू नका, प्रसंग देखो न वर्तावे, सांडावे भयपोटीचे। रामरायाच्या चरित्रातून आपल्याला हेच शिकायचं आहे। रामरायांनी जसं धैर्य दाखवलं तसंच धैर्य आम्हालाही दाखवता यावं। हडबडून गडबडून जाऊन चालणार नाही, काळ देखो न वर्तावे हे आम्हाला जमलं पाहिजे। नाहीतर मग होतं कसं, आधीच तकवा सोडिला, मध्येची धिवसा सांडिला, तरी हा संसार शेवटाला कैसा जाते। प्रयत्न सोडायचं नाहीये, धैर्य खचू द्यायचं नाहीये, हे जर आपण करू शकलो तर आपला पारमार्थिक आणि लौकिक दोन्हीही संसार हे शेवटापर्यंत जाणार आहे। गमुबंध अनंत या राघवाचा हे ब्रीद आपल्याला साध्य करता येणार आहे। म्हणून रामरायाच्या गांभीर्य आणि धैर्य या सद्गुणांचं आज चिंतन आपण थोडक्यात पाहिलं। हेच चिंतन आपण दीर्घकाळ करत राहू आणि त्यामुळं आपलं जीवन उन्नत करू, एवढंच निवेदन करून माझ्या वाणीला विराम देतो। सर्वांना वंदन करतो। जय जय रघुवीर समर।